माझ्यासोबत असं बरेच वेळा होतं. मी भाजीपाला दुसऱ्या कुठल्यातरी रेसिपीसाठी घेऊन येते, पण ती रेसिपी काही कारणास्तव होऊ शकत नाही. मग जे आपण भिजत घातलेलं आहे, जसं आता मी इथे तांदूळ भिजत घातलेले होते घावण बनवण्यासाठी. पण बनवण्याचा प्लॅन फसला आणि मी पत्ताकोबी जी आणलेली होती ना, ती मंचुरियन बनवण्यासाठी आणलेली होती. पण तोही प्लॅन फसला. आता म्हटलं यापासून बनवायचं का? वाया तर जाऊ देऊ शकत नाही. असं तुमच्यासोबत सुद्धा बरेच वेळा होत असेल ना? तर कमेंट करून मला नक्की कळवा ना, असं कधीतरी तुमच्यासोबत झालंय का? मग विचार केला की यापासून काहीतरी वेगळं बनवावं, जे नाश्त्यासारखं सुद्धा खाता येईल, मुलांना सुद्धा आवडेल. भाजी-पोळी खाण्याची इच्छा नसेल, तेव्हा सुद्धा आपण बनवू शकतील आणि पौष्टिक सुद्धा असेल. तर आजचा जो पदार्थ आहे ना, आपण पत्ताकोबीचा वापर करून आणि भिजवलेले तांदूळ वापरून तयार करतो आहे. तर इथे मी अर्धी पत्ताकोबी वापरलेली आहे, जी मी अशी किसून घेते आहे. आता यामध्ये मी अर्धा ते 1 चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ सर्व पत्ताकोबीला व्यवस्थित लावून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे पत्ताकोबी पाणी सोडायला लागेल. काही वेळानंतर यातलं सर्व पाणी आपण पिळून वेगळं करून घेणार आहोत. तर आता ही पत्ताकोबी आपण काही वेळासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण बाकी तयारी करूया. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले होते, जे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 ते 3 तासासाठी सुद्धा भिजत घालू शकता. आता हे भिजत घातलेले तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे. तर यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि तांदूळ मिक्सरला घालायचे. इथे तुम्ही राशनचा तांदूळ वापरू शकता किंवा तुमच्याकडे जो रेग्युलर तांदूळ वापरला जातो ना, त्याचाही वापर तुम्ही इथे करू शकता. आता यामध्ये मी अर्धा कप दही घालते आहे. दही आंबट असलेलं सुद्धा घेऊ शकता किंवा मध्यम आंबट असेल तरीही चालेल. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते आहे. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आणि आता इथे मी 2 उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक अजून बटाटा जास्तीचा घालू शकता. पण 1 कप तांदूळासाठी 2 बटाटे पुरेसे आहेत. तर बटाटासुद्धा मी यासोबतच वाटून घेणार आहे. जसं आपण डोश्यासाठी बॅटर बनवतो ना, अगदी तसं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे एका खोलगट भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता दुसरं वाटण करण्याच्या आधी आपल्याला पत्ताकोबीमध्ये जे पाणी आहे ना, ते सर्व पिळून काढायचं आहे. तर जे बॅटर तयार झालेलं आहे, ते आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला तांदळाची दुसरी बॅच वाटून घ्यायची आहे. त्यासाठी जे उरलेले तांदूळ आहे, ते आपण मिक्सरमध्ये घालूया आणि ही बॅच वाटत असताना आपल्याला पत्ताकोबीचं पाणी घालून वाटायची आहे. कारण पत्ताकोबीचं जे पाणी आहे, ते आपण फेकून देणार नाही आहोत. त्याचा सुद्धा आपल्याला उपयोग करायचा आहे, कारण त्यामध्ये सर्व पोषक घटक आहेत. तर ते वाया घालवणे चुकीचे आहे, म्हणून आपण सर्व पाणी व्यवस्थित पिळून घेऊया आणि हे पाणी घालूनच आपण तांदूळ वाटून घेऊया. तुम्ही असंही करू शकता, पत्ताकोबीतलं पाणी सुटायला लागलं, की यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आणि तांदळाचे जे दोन्ही बॅचेस आहे, ते पत्ताकोबीचं पाणी घालूनच वाटून घ्यायचं आणि दही घालत असताना सर्वात शेवटी दही घालायचं. म्हणजे जेव्हा सर्व आपण बॅटर तयार करून घेऊ, त्यानंतर वरून दही घातलं तरीही चालेल. वाटत असताना दही घालण्याची गरज आहे असं काही नाही. वरूनही दही घातलं तरीही चालेल. पण वाटत असताना या पत्ताकोबीच्या पाण्याचा वापर नक्की करा. सर्व पाणी इथे दाबून-दाबून पिळून घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये मीठ सुद्धा आहे. त्यामुळे बॅटरमध्ये मीठ घालत असताना जपून घालायचं आहे. तर आता जे उरलेले तांदूळ होते त्यामध्ये मी पत्ताकोबीचं पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्हाला जास्त वाटत असेल तर जे बॅटर आपण वाटून ठेवलेलं आहे त्यामध्ये सुद्धा हे पाणी घातलं तरीही चालेल. उरलेलं पाणी बॅटरमध्ये घाला आणि जेवढं गरज असेल तेवढंच पाणी घालून तांदूळ वाटून घ्या. तर उरलेले तांदूळ इथे वाटून झालेले आहे. हे सर्व बॅटर आपण एकत्रित करून घेऊया. आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला दाटसरच ठेवायची आहे. जसं आपण इडलीचं बॅटर तयार करतो ना, तशा पद्धतीचीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. बघू शकता. आता यामध्ये पातीचा कांदा घालते आहे. अगदी बारीक चिरलेला घालायचा. कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची. सर्व जिन्नस घालत असताना बारीक-बारीक चिरूनच घालायची आहे. इथे मी सर्व भाजीपाला असा वेगवेगळा चिरून घालते आहे. तुम्हाला जर आवडत असेल, तर तुम्ही हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं बारीक वाटण करून घेऊ शकता. आणि तेल गरम करून त्यामध्ये थोडा परतवून घेऊ शकता आणि नंतर या बॅटरमध्ये घातला तरीही चालेल. खूप छान चव येईल. यामध्ये आता जिरे घालायचं आहे. आलं मी असं किसून घालते आहे. मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता. लसूण, आलं याचा ठेचाही घालू शकता. मीठ घालते आहे. मीठ सुरुवातीला आपण पत्ताकोबीमध्ये घातलेलं होतं, त्या पाण्यामध्ये सुद्धा मीठ होतं, त्यामुळे कमी मीठ घालायचं. सर्व नीट मिसळून घ्यायचं. इथे मी हळदचा वापर टाळलेला आहे. तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता.
आता हे झाकून आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत ना आपण एक मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहे. 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे. तर टोमॅटो आपल्याला असे मोठ्या आकारामध्ये चॉप करून घ्यायचे आहे आणि कांदासुद्धा असा मोठा-मोठाच आपण चिरून घेऊया. इथे आपण कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवतो आहे, जी तुम्ही कुठल्याही नाश्त्याबरोबर खायला बनवू शकता. खूप चविष्ट लागते. आता पॅनमध्ये थोडं तेल गरम करायचं. यामध्ये जिरे घालायचं. थोडे धने घालायचे. आता इथे मी एक मोठा चमचा बिना सालीची उडदाची डाळ घालते आहे आणि अर्धा चमचा चना डाळ घालते आहे. सर्व अगदी मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं. तर बघू शकता इथे डाळ मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहे. मिरच्या खूप तिखट असतील तर कमी घातल्या तरीही चालेल किंवा बेडगी मिरची असेल, काश्मीरी लाल मिरची असेल तर त्याचा वापर केला तर चवही छान येईल आणि रंगही चटणीला खूप सुरेख येतो. इथे मी तिखट असलेल्याच लाल मिरच्या वापरलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा परतायचा आहे. खूप लालसर होऊ द्यायचा नाही आणि यासोबतच टोमॅटो घालायचे आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला अर्धवट कच्चे ठेवायचे आहे. ही चटणी तेव्हाच चविष्ट लागते जेव्हा आपण कांदा आणि टोमॅटो अर्धा कच्चा ठेवून शिजवतो. तर बघू शकता मी हलकासा परतून घेतलेला आहे. खूप जास्त इथे परतलेला नाही. यामध्ये मी लसूण पाकळ्या घालते आहे. सोबतच आलं घालायचं आहे. परत एकदा मिसळून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. नीट एकदा मिसळून घ्यायचं. हे सर्व गार झालं की आपण मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करणार आहोत. आता मी अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडे जे मिश्रण आपण मुरायला ठेवलेलं होतं व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. जवळपास 10 ते 15 मिनिटासाठी मुरायला ठेवलेलं होतं. अप्पे अप्पे पॅनमध्ये जेवढं मिश्रण बसतं तेवढंच मिश्रण आपल्याला वेगळं काढायचं आहे, कारण यामध्ये आपण इनो घालणार आहोत आणि इनोचा इफेक्ट हा 2 ते 3 मिनिटासाठीच राहतो. त्यामुळे आपण सर्व मिश्रणामध्ये इनो जर घातला तर हे बॅटर जे आहे व्यवस्थित फुलणार नाही आणि आपला पदार्थ बिघडू शकतो. तर इथे बॅटर बघू शकता. मी अप्पे पॅनसाठी लागणार होतं तेवढंच बॅटर वेगळं काढलेलं आहे. बाकी झाकून ठेवायचं आणि आता यामध्ये आपल्याला इनो घालायचं आहे. तर जेवढं बॅटर मी वेगळं काढलेलं आहे त्या प्रमाणानुसार 1 इनोचं सॅचे मला इथे लागलेलं आहे. जवळपास 2 कप एवढं हे बॅटर असेल. इनो घातल्यानंतर एकाच डायरेक्शनने 1 मिनिटासाठी व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. इडली बॅटरची जेवढी असते तशीच कन्सिस्टन्सी बनवलेली आहे. आता इथे मी सुरुवातीला अप्पे पॅन व्यवस्थित गरम करून घेतलेलं होतं आणि यामध्ये आता 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. सुरुवातीला थोडं जास्त तेल घालावं लागेल, नंतर कमी तेल घातलं तरीही चालेल. तेल व्यवस्थित ब्रश करून घेतल्यानंतर यामध्ये मिश्रण घालायचं आहे. तर थोडं-थोडं करून मिश्रण घालायचं. कारण मिश्रण हे शिजल्यानंतर फुलून जाऊ शकतं. त्यामुळे हे वर येऊ शकतात म्हणून आपल्याला थोडं-थोडं करूनच मिश्रण घालायचं आहे. वाट्यांच्या बाहेर येईल एवढं मिश्रण यामध्ये घालायचं नाही. आणि गॅस आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. मंद आचेवर ठेवूनच आपल्याला हे अप्पे शिजवून घ्यायचे आहे. आता यावर मी झाकण ठेवते. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. तर हे मिश्रण संपूर्ण गार केल्यानंतरच आपण चटणी वाटतो आहे. मिक्सरला घालायचं आणि अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे चटणीचा रंग तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता जे अप्पे आपण शिजवायला घातलेले होते ते बघून घेऊया. एक बाजू व्यवस्थित शिजली आहे की नाही ते बघून घ्यायचं. मस्त खरपूस झालेले आहे. सर्व अप्पे आपण असे पलटवून घेऊया. मध्यभागी अप्पे पात्राला जास्त जाड लागतो, त्यामुळे मध्यभागी जे अप्पे असतात ते जळण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे जे मध्यभागी असतात ते काठावर शिफ्ट करायचे आणि जे काठावर असतील ते मध्यभागी शिफ्ट करायचे. हलकंसं तेल ब्रश करून घ्यायचं. यामुळे अप्पे छान कुरकुरीत होतात आणि चविष्टही लागतात. तर सर्व अप्प्यांना मी अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. आणि थोडं-थोडं तेल आपल्याला बाजूला सुद्धा घालायचं आहे. परत झाकण ठेवायचं आणि 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. पण मध्ये-मध्ये आपल्याला उघडून बघायचं आहे. एकसारखं झाकण देऊन शिजवू नका, नाहीतर अप्पे लवकर जळून जातात. कारण इथे डायरेक्ट जाळ लागतो आहे आणि मध्यभागी जे अप्पे असतात ते बरेच वेळा जळून जातात. त्यामुळे आपल्याला मध्ये-मध्ये चेकसुद्धा करायचं आहे. तर इथे बघू शकता काठावर जे अप्पे आहेत ते अजूनही व्यवस्थित शिजल्या गेलेले नाही. पण जे मध्यभागी असतात ना ते व्यवस्थित शिजले जातात. तर जे शिजलेले आहेत ना ते वेगळे काढून घ्यायचे आणि जे शिजायचे आहे ते 2 ते 3 मिनिटासाठी परत शिजवून घ्यायचे.
तर इथे मी जे शिजलेले अप्पे आहेत ते वेगळे काढून घेतलेले आहे आणि जे अजून शिजायचे आहे, ते अप्पे पात्रामध्ये परत शिजायला घातलेले आहे. मस्त कुरकुर अप्पे तर तयार झालेले आहे. चटणीसुद्धा तयार झाली, पण चटणीवर अजून तडका मारणे बाकी आहे. तडका मारण्यासाठी तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि हा तडका आता चटणीवर घालायचा आहे. ही चटणी तुम्ही फक्त अप्प्यांबरोबर नाही, तर कुठल्याही साउथ इंडियन पदार्थाबरोबर खायला बनवू शकता. अतिशय चविष्ट लागते आणि बनवणे बघितलं तुम्ही अतिशय सोपी आहे. आणि हे अप्पे तुम्ही बघू शकता काय मस्त दिसते आहे. याची चव ना जवळ-जवळ मंचुरियनसारखीच येते. कारण यामध्ये आपण पत्ताकोबी घातलेली आहे आणि पत्ताकोबी भाजल्यानंतर ना चव मंचुरियनसारखीच येते. त्यामुळे जर तुम्हाला मुलांना तेलामधून तळलेले, भरपूर सॉसेस घालून तयार केलेले मंचुरियन खाऊ घालण्याची इच्छा नसेल, तर हा पदार्थ तुम्ही कुठलीही काळजी न करता मुलांना भरपेट खाऊ घालू शकता. चवीलाही खूप मस्त लागतो, बनवणे अगदी सोपी आहे आणि कमी वेळामध्ये तयार होणारा पदार्थ आहे. समजा तुम्हाला तांदूळ भिजत घालण्याची आठवण राहिली नसेल, तर तुम्ही आयतं तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा रव्याचा वापर केला तरीही चालेल. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये बघू शकता मस्त जाळीदार आणि मऊसूत झालेले आहे. यामध्ये भरपूर आपण भाज्या घातलेल्या आहे. त्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे आणि चवीला तर मस्त लागतातच. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघत राहायची असेल, तर घरोघरी अन्नपूर्णा या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून साईडला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार.